इथे लागले का सगळं चोचीला पिल्याला असं वाटतंय मला लाल लाल जरा बघ पडलं असं तर मला देते खायला जरा बघ जरा आता मला ते बघायचं टाइम नाही मला घर नीट काम नाही का एक मिनिट झोप तो लाईट मारली बघ जरा तोंडाला पुढं नाही घर पाडते ना जरा नीट लक्ष दे. ते बघ ते अजून पिल्लू आहे का खाली कुठले स्वतःच पाडलाय गर्दी गर्दी कैची दे ना तिकडची जरा मग कैची देते बोली आता उभं करून बांधतो म्हणजे पडणार नाही.